नमस्कार. नॉर्थहॅम्प्टनमध्ये दरवर्षीच बॉनफायर नाईटचे आयोजन केले जाते. हजारो लोक हे विहंगमय दृश्य बघायला एकत्र येतात. ह्या बॉनफायर नाईटचे आयोजन नॉर्थहॅम्प्टन काउन्सिलकडून केले जाते. मागल्या वर्षी म्हणजे 2019ला हा इव्हेंट खूपच छान ऑर्गनाईज केला होता. अशी ही सुंदर फटाक्यांची आतिषबाजी सर्वांचं लक्ष वेधून घेते. लहान मुलांचा उत्साह तर ओसंडून वाहत असतो. यावर्षी आलेल्या या जागतिक संकटाला व यूकेमध्ये लागलेल्या या दुसऱ्या लॉकडाऊनला लक्षात घेता यावर्षीचे बॉनफायर नाईटचे आयोजन कॅन्सल करण्यात आले.
असा हा बोनफायर नाईटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा भूमिकाज ब्लॉग. थँक्यू.